नमस्कार, मी सागर जोशी. TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुख्यमंत्रीपदासंदर्भात. मुख्यमंत्रीपदासाठी आता देवेंद्र फडणवीसांचं नाव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर आज संध्याकाळपर्यंत फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी उद्याच होण्याची शक्यता देखील आता वर्तवली जाते आहे. त्यामुळे भाजप 132 जागांसह राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी निश्चित आहे तशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी माहिती देखील मिळते. इतकंच नाही तर मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा देखील उद्याच होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री उद्या शपथ घेण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्रीपदासाठी आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालंय तशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस करतील अशी शक्यता आता व्यक्त केली जाते आहे. तर मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालेलं आहे. नागपूर दक्षिण पश्चिम मधून देवेंद्र फडणवीस यांनी मोठा विजय मिळवला. इतकंच नाही तर फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भाजपनं देखील राज्यभरामध्ये तब्बल 132 जागा आणल्या आणि त्याचंच फलित म्हणून आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी निश्चित झाल्याचं कळत आहे. तर मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांचं नाव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. माहितीमध्ये भाजपाला सर्वाधिक 132 जागा मिळाल्या आणि फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यासाठी नेते कार्यकर्ते देखील आग्रही आहेत. फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भाजपाला राज्यात मोठं यश मिळालंय अशी भावना भाजप कार्यकर्त्यांची आहे. आज संध्याकाळपर्यंत फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल तशी माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी उद्या होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.